महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जागवण्यासाठी पनवेलमध्ये तरुणाईनं यंदाच्या वर्षी सुद्धा स्वराज्याची मुहूर्तमेढ ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली तो शिवनेरी किल्ला उभारण्यास सुरुवात केली आहे. शहरातील काही तरुणांनी एकत्र येऊन कट्टा परिवार ही संकल्पना सुरू केली आहे. त्या अनुषंगाने ते यंदाही किल्ला उभारत आहेत. पनवेल शहरातील विरूपाक्ष मंदिरासमोरील पटवर्धन वाडा इथे मोकळ्या जागेत दररोज 16 ते 20 तरुण तरुणी आपलं शिक्षण व उद्योगधंदा सांभाळत सायंकाळी सदर ठिकाणी एकत्र येऊन हा किल्ला उभारण्याचं काम गेल्या 20 दिवसांपासून करत आहेत. यासाठी ते स्वतः रक्कम जमा करून किल्ला उभारणीसाठी आपलं योगदान देत आहेत. गेल्या 3 वर्षांपासून ही तरुण पिढी अशा प्रकारे हे वेगवेगळे किल्ले उभारत आहेत. पहिल्या वर्षी त्यांना आयोजित किल्ले स्पर्धेत तृतीय बक्षीस मिळालं होतं, तर मागील वर्षी द्वितीय मिळालं होतं, तर यंदा प्रथम क्रमांक पटकावण्याचा त्यांचा मानस आहे असं संस्थेचे अध्यक्ष प्रभंजन गाडगीळ यांनी व्यक्त केलंय. त्याचप्रमाणे कट्टा परिवारातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं 8x6 फूट पोर्ट्रेट बनवणार असून सदर पोर्ट्रेट किल्ल्याच्या बाजूला ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे या किल्ल्याची शोभा आणखी वाढणार असल्याची माहिती सदस्य अनिमेश पटवर्धन यांनी दिली आहे. 2 वर्षापासून किल्ला बनवायची ही जी आमची आवड आहे ती जोपासतो आहे आणि आम्ही स्पर्धेत सुद्धा भाग घेतो. मागच्या वर्षी दुसरा आलेला आणि आता आमचा प्रयत्न राहील की आता पहिला येईल. आता तुम्ही बघताय शिवनेरी किल्ला आहे, शिवनेरीवरती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. तर अशी आम्ही आता एक संकल्पना मांडतोय की हे इकडनं सुरुवात झाली, स्वराज्य जे घडलं आपलं त्याची सुरुवात इकडनं झाली, तर त्याप्रमाणे आम्ही बनवायला घेतलं आहे शिवनेरीचा किल्ला. तर अशा प्रकारे आमची सगळी पोरं आहेत, ही लहान मुलगी आहे बिचारी, ती पण आली आहे. तर अशा प्रकारे आम्ही हा वारसा पुढे नेतो. पहिले 1 वर्ष तर वर्क फ्रॉम होम होतं, तेव्हा सगळे नियमाने रोज यायचे आणि किल्लाही तेव्हा वेळेच्या आधी पूर्ण झालेला. मागच्या वर्षी सगळ्यांचे थोडे ऑफिस चालू झालेले, तेव्हा आम्ही अजून ही परंपरा चालू ठेवण्याच्या हेतूने परत किल्ला बनवायला चालू केली आणि यावर्षी सगळ्यांचं ऑफिस असून व वेळात वेळ काढून जसं सगळ्यांना संध्याकाळी कोणी आधी यायचं कामाला चालू करायचं व नंतर जसं ऑफिस सुटेल तसं यायचं आणि किल्ला बनवायला चालू करायचं. अत्यंत मेहनतीने आणि सगळ्यांच्या साथीने आम्ही हा किल्ला बनवत आहोत आणि यापुढेही आम्ही ही परंपरा चालू ठेवू, म्हणजे जेणेकरून आम्ही किल्ल्याची परंपरा चालू ठेवणार आहोत. आता पुढच्या वर्षी आम्ही दुसरा किल्ला किंवा शिवनेरीनंतरचा सगळ्यांच्या मते जो किल्ला ठरेल आणि ही परंपरा चालू ठेवणार आहोत.